Hello students, let's learn chapter number 5, Healthy Me, Normal Me. Today we have learned perspective on abnormal behavior. See the first, biological perspective. This perspective focus on the biological and physiological factors are causes of abnormal behavior. वर्तनाच्या या जैविक दृष्टिकोनामध्ये अपसामान्य वर्तन कारणांमध्ये जैविक आणि शारीरिक घटकांवर काय केला जातो, भर दिला जातो. ॲबनॉर्मल बिहेवियर इज ट्रीटेड ॲज अ डिसीज ऑर मेंटल इलनेस अँड इज डायग्नोज थ्रू द सिम्टम्स अँड द क्रुएड थ्रू ट्रीटमेंट. या दृष्टिकोनामध्ये अपसामान्य आणि मानसिक विकाराला आजार समजून लक्षणांवरून व्यक्तीवर उपचार केले जातात. हॉस्पिटलायझेशन अँड ड्रग आर द ऑफन प्रिफर्ड मेथड ऑफ द ट्रीटमेंट रॅदर दॅन द सायकोलॉजिकल इंटरव्हेन्शन. यामध्ये अपसामान्य व्यक्तीच्या मानसिक तपासणी करण्यापेक्षा त्याला इस्पयात ठेवून त्याच्यावर औषधोपचार केले जातात. Thus, in case of the Samir, the psychologist with a biological perspective might say that his abnormality is because of the chemical imbalance in the brain and may prescribe him medicine. मानसशास्त्रज्ञ वरील उदाहरणामध्ये आपल्याला अपसामान्य वर्तनाचे कारण त्याच्या मेंदूतील समीरच्या एक्झाम्पलमध्ये त्याच्या मेंदूतील रासायनिक असमतोल मानून त्यावर औषधोपचार काय केले जातात, सुचवले जातात. सी द सेकंड पर्स्पेक्टिव्ह, सोशिओ कल्चर पर्स्पेक्टिव्ह. Abnormal behavior is learned within a social context which range from family, friends to the society. सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनामध्ये अपसामान्य वर्तन हे कुटुंब समुदायाच्या सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनावर अवलंबून असते. कल्चर आस्पेक्ट आर द acquired थ्रू लर्निंग अँड अबाउट द पर्टिक्युलर सोशल नॉर्म्स which are believed to the important in producing abnormal behavior. या दृष्टिकोनामध्ये व्यक्तीच्या आकलनावर, ज्ञानावर, भाषा, कला, सामाजिक मापदंड आणि सामाजिक रचना यांचाही परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. फॉर एक्झाम्पल, एनोरेक्सिया नर्वोसा अँड द बुलिमिया आर फाउंड द मोस्ट इन द वेस्टर्न कल्चर वेअर दे गिव्ह मोर इम्पॉर्टंट टू थिन फिमेल बॉडी. उदाहरणार्थ आपल्याला असं सांगता येईल की एनोरेक्सिया ही खाण्यामधील विकृती पाश्चात्य संस्कृतीमधील तरुण मुलींमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसते, की जिथं बारीक मुली असण्याला लोक फार महत्त्व देतात आणि इतर संस्कृतीमध्ये इन द कॉन्ट्रडक्टरी इन आवर कल्चर तिथं कसं फारसं महत्त्व दिलं जात नाही. सी द थर्ड पर्स्पेक्टिव्ह, बिहेवियर पर्स्पेक्टिव्ह. दे बिलीव्ह दॅट ॲबनॉर्मल बिहेवियर इज डेव्हलप फ्रॉम द ineffective learning and the conditioning. Treatment are designed so to reshape maladaptive behavior with the help of the principles of reinforcement and the punishment. या वर्तनात्मक दृष्टिकोनामध्ये व्यक्तीच्या आंतरिक स्थितीपेक्षा निरीक्षण करता येणाऱ्या वर्तनावर भर देतात आणि या पद्धतीत पारंपरिक अभ्यास पद्धतीचा उपयोग करून ते वर्तन बदलायचा प्रयत्न करतात, की जिथं प्रबलन आणि शिक्षा या तत्वांचा वापर केला जातो. म्हणजेच योग्य वर्तनाला प्रबलन दिलं जातं आणि अयोग्य वर्तनाला काय दिली जाते, शिक्षा दिली जाते. In the help of the whole the psychological disorder are the consequences of our anxiety. Treatment are designed to so the reshape the maladaptive behavior, reinforcement and the punishment. See the fourth number, evolutionary perspective. A central claim of the evolutionary perspective is that the brain evolved to solve problems encountered by our ancestors. आता उत्क्रांतीवादाच्या या दृष्टिकोनामध्ये मानवाचा मेंदू आणि मन आधुनिक काळातील समस्या सोडवण्यासाठी टप्प्याटप्प्याने उत्क्रांत झालेले आहे. त्याचा उपयोग जगण्यासाठी आणि वंश सातत्यासाठी केला जातो. सर्व्हायव्हल अँड द रिप्रोडक्शन. सी द फिफ्थ, ह्युमॅनिस्टिक पर्स्पेक्टिव्ह. दोज हू बिलीव्ह इन द ह्युमॅनिस्टिक पर्स्पेक्टिव्ह फोकस ऑन द वे दॅट द ह्युमन बीइंग आर द ड्राईव्ह टू ग्रो, चेंज अँड डेव्हलप टू देअर फुलेस्ट पॉसिबल पोटेन्शियल. मानवतावादाच्या या दृष्टिकोनानुसार मानवाच्या मूलभूत क्षमतांचा विकास करण्याचा प्रयत्न करतो आणि या मानसिक प्रक्रियांचा उत्क्रांती होण्याची दोन महत्त्वाची कारणं आपल्याला इथं पाहायला मिळतात. एक म्हणजे व्यक्तीचं अस्तित्व टिकवणं आणि दुसरा म्हणजे वंश सातत्य असणं.
व्यक्ती कशा रीतीने स्वविकासात बदल घडवून आणतात, त्यामुळे त्यांच्या मूलभूत क्षमतांचा सर्वांगीण विकास आपल्याला होईल, यावर हा दृष्टिकोन काय करतो, भर देतो. सी द सिक्स्थ psychoanalytical or psychodynamic perspective. This view of the psychological emphasizes the role of the unconscious mind, early childhood experience, and the interpersonal relationship to explain human behavior and to the treat people displaying abnormal behavior with the help of this information. मनोविश्लेषण जो दृष्टिकोन आहे तो डॉक्टर सिगमंड फ्रॉइड यांनी सांगितलेला आहे आणि फ्रॉइडच्या म्हणण्यानुसार की मानवी वर्तनाच्या कारणांविषयी व्यक्तीचे अबोधमन, बालपणीचे अनुभव आणि व्यक्तीचे इतर व्यक्तींशी असलेले जे परस्पर संबंध आहेत तर ते महत्त्वाचे आहेत. It holds that the psychological disorder are the consequences of anxiety produced by the unresolved, unconscious conflict. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की व्यक्तीला त्यांचे मानसिक संघर्ष सोडवता न आल्यामुळे निर्माण झालेली चिंता अबोधमनामध्ये राहते आणि त्याच्यामुळे अपसामान्य वर्तन निर्माण होते. इट एम्फसाइज द रोल ऑफ द अनकॉन्शियस माइंड अँड द कॉन्फ्लिक्ट दॅट कॅन बी ट्रेस्ड बॅक to the childhood. According to the Freud, unconscious motives and the conflicts have the base of the primitive sexual and aggressive instinct. आता इथं असंही आपल्याला म्हणता येईल की त्यामुळे उपचार करताना हे अबोधमनाचे संघर्ष विचारात घेऊन ते सोडवण्यासाठी काय केलं जातं, मार्गदर्शन केलं जातं. आणि सिगमंड फ्रॉइड याच्या म्हणण्यानुसार व्यक्तीचे बालपणातील जे अनुभव आहेत तर त्या बालपणीमध्ये स्थिरीकरणाची एक प्रक्रिया त्यांनी सांगितली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की व्यक्तीची व्यक्तिमत्व संरचना जी आहे तर ती व्यक्तीच्या बालपणामध्ये आलेले जे अनुभव आहेत त्याच्यानुसार तिच्या भविष्यकाळामध्ये म्हणजे किशोर अवस्थेमध्ये वेगवेगळ्या अवस्थेमध्ये व्यक्तीवर काय परिणाम होईल हे आपल्याला पाहता येतं किंवा हे ठरवता येतं. सी द सेवन्थ cognitive perspective. According to this perspective, people engage in abnormal behavior because of their recurrent maladaptive thoughts and the behaviors that are often based upon their false assumption. बोधात्मक दृष्टिकोनानुसार, बोध म्हणजे काय तर जाणीव, आणि बोधात्मक दृष्टिकोनानुसार मानसशास्त्रज्ञ समजतात की चुकीच्या आकलनामुळे व समजुतीमुळे व्यक्ती अपसामान्य विचार आणि वर्तन करते आणि त्यामुळे ट्रीटमेंट इन्व्हॉल्व हेल्पिंग द मालॲडजस्टिव्ह इंडिव्हिज्युअल टू द अडॅप्ट टू द न्यू थिंकिंग प्रोसेस. आणि कुसमायोजित व्यक्तीला नवीन योग्य विचार करण्यास, योग्य मूल्य विकसित करण्यास हा दृष्टिकोन मदत करतो. दिस एरिया ऑफ द सायकोलॉजी फोकस ऑन द मेंटल प्रोसेस सच ॲज अ मेमरी, थिंकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, लँग्वेज अँड द डिसिजन मेकिंग. आणि मानसशास्त्राच्या बोधात्मक विचार यामध्ये व्यक्तीची स्मरण प्रक्रिया, विचार प्रक्रिया, समस्या परिहार, भाषा आणि तर्कशुद्ध डिसिजन मेकिंग, निर्णय प्रक्रिया या मानसिक पैलूंवर काय केलं जातं, भर दिला जातो. Apart from the seventh perspective, let us look at the two models which explain causes of abnormal behavior differently. या 7 दृष्टिकोनापेक्षा आणखी वेगळ्या 2 विचार पद्धतींनी असामान्य वर्तनाचे स्पष्टीकरण आपल्याला देता येते. फर्स्ट, स्ट्रेस डायथेसिस मॉडेल. Swapnil and Sumit both faced financial difficulties, experienced parental dispute, and there was no social support for both of them. स्वप्नील आणि सुमित दोघांनी आर्थिक समस्या, पालकांशी वादविवाद पूर्वी अनुभवलेले आहेत. त्या प्रसंगी त्यांना कोणताही आधार मिळालेला नाही. In spite of these adverse conditions, Swapnil managed to progress in his career like a brave fighter, whereas Sumit went to the depression. या 2 परिस्थितीमध्ये स्वप्नीलने परिस्थितीशी धैर्याने लढला आणि त्याने आपल्या व्यवसायात प्रगती केली, मात्र सुमितची यामुळे मानसिक दुर्दशा झाली. Here we can see that in spite of the experiencing same adverse environmental condition and both of them reacted to those situations differently. म्हणजेच काय की सुमितची यामुळे मानसिक दुर्दशा झाली. या उदाहरण आपल्याला असं दिसून येतं की समान प्रतिकूल परिस्थितीला दोघांच्या प्रतिक्रिया वेगळ्या होत्या. मीन्स हिअर हेरिडिटरी फॅक्टर इज मोर इम्पॉर्टंट. When environmental conditions were also adverse, he was pushed into the depression. This can be explained with the help of the stress diathesis model. According to this model, disorder is a result of the both biological and the genetic factors and the life experiences.
म्हणजे यावरून आपल्याला असं म्हणता येईल की जैविक घटकामुळे उदास वृत्तीकडे सुमितचा कल होता आणि त्यामुळे आयुष्यातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो नैराश्यात गेला. या प्रतिक्रियेचे स्पष्टीकरण आपल्याला स्ट्रेस डायथेसिस प्रारूपाच्या आधारे देता येते आणि या प्रारूपामध्ये आपल्याला असं सांगता येतं की मानसिक ताण निर्माण होण्यास जैविक किंवा अनुवंशिक घटक आणि जीवनातील अनुभव परिस्थितीजन्य घटक तितकेच जबाबदार असतात. विचार प्रकारे म्हणजेच आपल्याला इथं असं म्हणता येईल की दोज हू आर जेनेटिकली predisposed towards a particular disorder and the experiences environment stress are the more likely to show abnormal behavior. म्हणजे विशिष्ट प्रकारे प्रतिक्रिया देण्याचा आणि विशिष्ट आजार होण्याचा त्याचा अनुवंशिक कल असतो आणि त्या व्यक्ती मानसिक ताण वाढवणाऱ्या परिस्थितीत अपसामान्य वर्तन करतात. The word diathesis refers to the vulnerability of an individual towards a particular disorder. Diathesis means डायथेसिसचा अर्थ असा होतो की विशिष्ट प्रकारचे मानसिक आघात सोसण्याच्या असमर्थतेमुळे मानसिक विकृतीची लक्षणं निर्माण होतात. सी द फिगर डायथेसिस स्ट्रेस अँड डेव्हलप ऑफ द डिसऑर्डर. एक तुम्हाला एक मॉडेल डायथेसिसचं मॉडेल तिथं दिलेलं आहे. सी द फिगर अँड अंडरस्टँड द स्ट्रेस डायथेसिस मॉडेल. बी बायोसायकोलॉजिकल मॉडेल. जैवसामाजिक व मानसिक प्रारूप हे दुसरं प्रारूप आहे. फॉर एक्झाम्पल अ चाइल्ड ऑफ ए डिप्रेस मदर हू इज कॉन्स्टंटली एक्सपोज टू फिजिकल अब्यूज फ्रॉम हिज फादर फॉर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम अँड हू इज द नॉट एक्सपेक्टेड बाय हिज स्कूल मेट्स. एक दुःखी उदास आईच्या मुलीचा तिच्या वडिलांकडून दीर्घकाळ शारीरिक छळ होत असे आणि तसेच अभ्यासात ती मागे पडल्यामुळे वर्गातील मैत्रिणींना ती आवडत नसेल तर ती मुलगीसुद्धा उदास आणि निराश होण्याची शक्यता जास्त असते. ड्यू टू हर लो परफॉर्मन्स ही विल बी मोर प्रोन टू एक्सपिरियन्सेस डिप्रेशन हिमसेल्फ. दिस एक्झाम्पल कॅन बी एक्सप्लेन्ड विथ द हेल्प ऑफ द बायोसायकोलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह. The term biopsychological refers to the interaction of the biological, psychological and the socio-cultural factors in the development of the abnormal behavior. आणि इथं आपल्याला असं म्हणता येतं की जैव मानसिक सामाजिक दृष्टिकोनातून आपल्याला म्हणजे व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाचे कारण हे तिच्या जैविक मानसिक आणि सामाजिक सांस्कृतिक घटकांच्या प्रक्रियेमध्येच मिश्र परिणामांमध्ये आपल्याला आढळलेलं पाहायला मिळतं. Contrary to this, if a person is living a protective environment where he is loved, cared and accepted, there are less chances of the developing to abnormal behavior even if he has a biological predisposition towards abnormality. आणि याच्यातून आपल्याला असं म्हणता येतं की व्यक्ती जे आहे तर व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाचे कारण हे तिच्या जैविक मानसिक सामाजिक सांस्कृतिक घटकांच्या आंतरप्रक्रियेच्या मिश्र परिणामांमध्ये आढळलेले आपल्याला पाहायला मिळतं. Now that we have seen the criteria of abnormality and some perspective of the looking at it, let us take that understand with us and look within ourselves around us and see if we find any sign of maladjustment. याचा अर्थ असा की एखादी व्यक्ती लहान वयात अत्यंत वाईट परिस्थिती वाढली तर मोठेपणी तिचे वर्तन अपसामान्य होण्याची शक्यता वाढते. याउलट जी व्यक्ती सुरक्षित वातावरणामध्ये वाढली, बालपणी तिला प्रेम काळजी घेणारे पालक स्वीकृती अशी व्यक्ती जर अपसामान्य व्यक्तीची शक्यता असते तरी तिचे जैविक घटक अपसामान्य वर्तनाकडे कल असले तरी ती योग्य परिस्थितीमुळे ती अपसामान्य वर्तन करण्याची शक्यता कमी असते असं आपल्याला यावरून म्हणता येतं. As you might have the realized that the activity above see the challenge faced by the adolescents. किशोरावस्थेतील जी मुले आहेत तर त्यांची आव्हाने नेमकी कोणती आहेत. ॲक्टिव्हिटी नंबर फर्स्ट, यू आर ऑल द ॲडोलेसंट नाऊ. थिंक अबाउट हाऊ यू आर टुडे अँड हाऊ you were in 5th and 6th standard. Make 2 columns and note down the changes you see in these 5 domains: your self-image, your confidence, your relationship with your parents and physical changes, importance of the friends in your life.
तुम्ही सगळे सध्या किशोरावस्थेमध्ये आहात, म्हणजे 13 ते 19 हा वर्ष किशोरावस्थेचा कालावधी आहे. आणि तुम्ही 5वी 6वीमध्ये कसे होतात ते आठवा आणि आता तुम्ही कसे आहात याची तुलना करा. कागदावर 2 रकाने करा आणि त्यात पुढील 5 मुद्द्यांच्या बाबतीत तुम्हाला काय बदल दिसून येतात हे लिहा. तुमची स्वप्रतिमा, आत्मविश्वास, पालकांशी नातेसंबंध, शारीरिक बदल, मित्रांचे, तुमच्या आयुष्यातील महत्त्व याविषयीचे मुद्दे इथं मांडायचे आहेत. As you might have realized that the activity above there has been a world of changes in your from them and now. Adolescence is called the period of the storm and the stress, as they experiences lot of the psychological and physiological and the psychological changes during this phase. तुम्ही केलेल्या तालिकेवरून तुमच्या लक्षात आलेच असेल की 5वी 6वीत तुमचं वय आणि आत्ताचं वय याच्यामध्ये खूप सारे बदल झालेले आहेत आणि किशोरावस्थेत व्यक्तीत आणि शारीरिक आणि मानसिक बदल होतात आणि या बदलांमुळेच किशोरावस्थेला वादळाचा आणि तणावाचा कालखंड आहे असे स्टेनले हॉल यांनी म्हटलेले आहे.